रत्नागिरी जिल्ह्यात महायुतीचं जागा वाटप ठरलंय। तिन्ही पक्षांच्या उमेदवारांच्या नावाची 2 दिवसांमध्ये घोषणा करण्यात येणार आहे। शिवसेना नेते उदय सामंत यांनी याबाबतची माहिती दिलेली आहे। तसंच रत्नागिरीप्रमाणे सिंधुदुर्ग बाबतही चर्चा सुरू असल्याचं उदय सामंत यांनी म्हटलंय। मित्रपक्ष असं आम्ही महाविकास आघाडीला पराभूत करण्यासाठी महायुती पुन्हा एकदा केलेली आहे आणि महायुतीच्या सगळे उमेदवार किंवा सगळे नगराध्यक्ष हे 100% निवडून येतील असा विश्वास आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे। शिवसेनेच्या उमेदवारांची घोषणा 2 दिवसांमध्ये होईल, भाजपच्या देखील उमेदवारांची 2 दिवसांमध्ये घोषणा होईल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची देखील 2 दिवसांमध्ये घोषणा होईल। काही तिकीट आम्ही मित्रपक्षांना दिलेली आहेत, त्या मित्रपक्षांची घोषणा देखील 2 दिवसात होईल। रत्नागिरी सारखी सन्मानपूर्वक युती सिंधुदुर्गामध्ये करण्याची देखील आमची इच्छा आहे।